नमस्कार मित्रांनो. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं की गेट एम 2022साठी आपलं ॲक्च्युअल सिलेबस काय आणि कोणत्या सब्जेक्टला किती वेटेज आहे. तर आज आपण सिलेबसमध्ये कोणत्या सब्जेक्टमध्ये कोणत्या पॉईंटवरती आपल्याला स्टडी करायचं आहे हे डिस्कस करणार होतं. गेट एम 2021 सिलेबस म्हणजे 2021मध्ये सिलेबस काय होता आणि 2022मध्ये पण तोच असणार आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. Mechanical engineering is the most preferred stream among the GATE aspirants. Candidate qualifying GATE 21 and 2022 exam can secure admissions for PG programs and explore further career opportunities in PSU companies. IIT Bombay is the conducting body for GATE 2021 exam. Before starting GATE exam preparation, every GATE aspirant should understand the GATE mechanical syllabus thoroughly. All the questions in GATE mechanical exam will be based on the GATE mechanical engineering syllabus defined by the IIT Bombay. So every GATE aspirant must be taught with the GATE ME syllabus and complete each and every topic lightly to qualify the score top rank. तर जनरल ॲप्टिट्यूडमध्ये कोणत्या पॉईंटवरती आपल्याला क्वेश्चन येतात ते आपण डिस्कस करूया. व्हर्बल ॲबिलिटीमध्ये आपलं ग्रामर असणार आहे, व्हॅकॅब्युलरी, कोडिंग, डिकोडिंग अँड सिरीज, त्यानंतर डायरेक्शन, ब्लड रिलेशन्स, अरेंजमेंट्स, सिरोलिगम्स, इंटरफरन्स अँड अझम्पशन्स, क्लॉक्स अँड पझल. त्यानंतर न्यूमेरिकल ॲबिलिटीमध्ये आपले फंडामेंटल्स इक्वेशन्स, पर्सेंटेज, ॲव्हरेजेस, रेशो अँड प्रपोर्शन्स, मिक्सचर अँड अलायगेशन्स, डाटा इंटरप्रिटेशन अँड डाटा सफिशियन्सी, टाईम, स्पीड अँड डिस्टन्स. त्यानंतर टाईम आणि वर्कवरती क्वेश्चन असणार आहेत आपल्याला. त्यानंतर सेट थेअरी अँड व्हेन डायग्राम्स, प्रोग्रेशन, फंक्शन्स अँड ग्राफ्स, त्यानंतर लॉगॅरिथम्स, त्यानंतर प्रिम्युटेशन्स अँड कॉम्बिनेशन्स, त्यानंतर प्रोबॅबिलिटी आणि जिओमेट्री अँड मेजरेशन यावरती आपल्याला क्वेश्चन असणार आहेत. त्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्समध्ये आपला 50% जे क्वेश्चन असतात आपल्या गेटच्या एक्झाममध्ये ते इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्समधून येतात. तर इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्सचा ॲक्च्युअल सिलेबस नक्की काय असतो. लिनियर अल्जेब्रामध्ये आपल्याला मॅट्रिक्स अल्जेब्रा, सिस्टीम ऑफ लिनियर इक्वेशन्स आणि आयगन व्हॅल्यू अँड आयगन व्हेक्टर्स. त्यानंतर कॅल्क्युलसमध्ये आपल्याला फंक्शन ऑफ सिंगल व्हेरिएबल, लिमिट, कंटिन्युटी अँड डिफरन्शिएबिलिटी, मीन व्हॅल्यू थेरम्स, त्यानंतर इनडिटर्मिनेट फॉर्म्स, इव्हॅल्युएशन ऑफ डिफायनाइट इम्प्रॉपर इंटिग्रल्स, डबल अँड ट्रिपल इंटिग्रल्स, पार्शियल डेरिव्हेशन अँड टोटल डेरिव्हेशन. त्यानंतर असणार आपलं टेलर सिरीज इन 1 and 2 व्हेरिएबल्स. त्यानंतर मॅक्झिमा अँड मिनिमा, फुरियर सिरीज, ग्रेडियंट, डायव्हर्जन्स अँड कर्ल, वेक्टर आयडेंटिटीज, नंतर डायरेक्शनल डेरिव्हेटिव्ज, लाईन, सरफेस अँड व्हॉल्यूम इंटिग्रल्स, ॲप्लिकेशन ऑफ गेजेस, स्टोक्स अँड ग्रीन्स थेरम्स. त्यानंतर डिफरन्शियल इक्वेशनमधून काय येणार आहे आपल्याला. आपण जर पाहिलं डिफरन्शियल इक्वेशन्समधून फर्स्ट ऑर्डर इक्वेशन लिनियर अँड नॉन लिनियर दोन्हीमधून पण असणार आहे ते. हायर ऑर्डर लिनियर डिफरन्शियल इक्वेशन्स विथ कॉन्स्टंट कोएफिशियंट्स, त्यानंतर युलर कॅचे इक्वेशन, इनिशियल अँड बाउंड्री व्हॅल्यू प्रॉब्लेम्स, लॅपलास ट्रान्सफॉर्म्स, सोल्युशन्स ऑफ हीट वेव्ह अँड लॅपलास इक्वेशन. त्यानंतर कॉम्प्लेक्स व्हेरिएबल्समध्ये आपण जर पाहिलं तर ॲनालिटिक फंक्शन्स, कॅचे रेमन इक्वेशन्स, कॅचे इंटिग्रल थेरम अँड इंटिग्रल फॉर्म्युला आणि त्यानंतर टेलर अँड ल्युरेंट सिरीज. त्यानंतर प्रोबॅबिलिटी अँड स्टॅटिस्टिक्स, डेफिनेशन ऑफ प्रोबॅबिलिटी, सॅम्पलिंग थेरम्स, कंडिशनल प्रोबॅबिलिटी, मीन, मेडियन, मोड अँड स्टँडर्ड डेविएशन, रँडम व्हेरिएबल्स, बायनोमियल, पॉइझनस अँड नॉर्मल डिस्ट्रीब्युशन्स. त्यानंतर न्यूमेरिकल मेथड्समधून काय असणार आहे. न्यूमेरिकल सोल्युशन ऑफ लिनियर अँड नॉन लिनियर अल्जेब्रिक इक्वेशन्स, इंटिग्रेशन बाय ट्रॅपेझॉइडल अँड सिम्पसन्स रूल्स, सिंगल अँड मल्टीस्टेप मेथड फॉर डिफरन्शियल इक्वेशन्स. हा झाला आपला संपूर्ण मॅथमॅटिक्सचा सिलेबस. त्यानंतर अप्लाइड मेकॅनिक्स अँड डिझाईन,
अप्लाइड मेकॅनिक्स अँड डिझाईन. अप्लाइड मेकॅनिक्स अँड डिझाईनमध्ये काय असणार आहे? इंजिनिअरिंग मेकॅनिक्स, त्यानंतर मेकॅनिक्स ऑफ मटेरियल, थेअरी ऑफ मशीन्स आणि व्हायब्रेशन्स, मशीन डिझाईन, एवढे सब्जेक्ट असणार आहेत आपले अप्लाइड मेकॅनिक्स अँड डिझाईनमध्ये. तर अप्लाइड मेकॅनिक्स अँड डिझाईन त्यामध्ये इंजिनिअरिंग मेकॅनिक्समध्ये आपलं सिलेबस काय काय असणार आहे, कोणते आपल्याला पार्ट्स कवर करायचे? फ्री बॉडी डायग्राम्स अँड इक्विलिब्रियम, ट्रेसेस अँड फ्रेम्स, व्हर्च्युअल वर्क, कायनेमॅटिक्स अँड डायनॅमिक्स ऑफ पार्टिकल्स अँड ऑफ रिजिड बॉडीज इन प्लेन मोशन. त्यानंतर इम्पल्स अँड मोमेंटम, लिनियर अँड अँग्युलर अँड एनर्जी फॉर्म्युलेशन्स. त्यानंतर कॉलिजन्स. त्यानंतर मेकॅनिक्स ऑफ मटेरियलमध्ये आपल्याला कोणते कोणते क्वेश्चन असणार आहेत? मेकॅनिक्स ऑफ मटेरियलमध्ये स्टेट अँड स्ट्रेन, इलॅस्टिक कॉन्स्टंट्स, पॉयझनस रेशो, मोर सर्कल अँड प्लेन स्ट्रेस अँड प्लेन स्ट्रेन. त्यानंतर थिन सिलेंडर्स, शिअर फोर्स अँड बेंडिंग मोमेंट डायग्राम्स, बेंडिंग अँड शिअर स्ट्रेसेस, डिफ्लेक्शन ऑफ बीम्स, टॉर्शन ऑफ सर्क्युलर शाफ्ट. त्यानंतर युलर्स थेअरी ऑफ कॉलम्स, एनर्जी मेथड्स, थर्मल स्ट्रेसेस. त्यानंतर स्ट्रेन गेजेस अँड रो सेट्स. त्यानंतर टेस्टिंग अँड मटेरियल्स विथ युनिव्हर्सल टेस्टिंग मशीन. त्यानंतर असणार टेस्टिंग ऑफ हार्डनेस अँड इम्पॅक्ट स्ट्रेंथ. त्यानंतर असणार थेअरी ऑफ मशीनमध्ये आपल्याला कोणतं सिलेबस कव्हर करायचं नक्की ॲक्च्युअलमध्ये? त्यामध्ये डिस्प्लेसमेंट, वेलोसिटी अँड ॲक्सेलरेशन ॲनालिसिस ऑफ प्लेन मेकॅनिझम्स, डायनॅमिक ॲनालिसिस ऑफ लिंकेज, कॅम्स, गिअर्स अँड गिअर ट्रेन्स, फ्लायव्हील्स अँड गव्हर्नर्स, बॅलन्सिंग ऑफ रेसिप्रोकेटिंग अँड रोटेटिंग मासेस. त्यानंतर गायरोस्कोप. त्यानंतर आपला नेक्स्ट टॉपिक असणार आहे व्हायब्रेशनमधून आपल्याला कोणते क्वेश्चन आपल्याला पाहायला भेटणार आहेत आपल्या गेटच्या एक्झाममध्ये? त्यामध्ये प्री अँड पोस्ट व्हायब्रेशन ऑफ सिंगल डिग्री ऑफ फ्रीडम सिस्टीम्स, इफेक्ट ऑफ डॅम्पिंग, व्हायब्रेशन आयसोलेशन, रेझोनन्स, क्रिटिकल स्पीड ऑफ शाफ्ट्स. त्यानंतर असणार आहे मशीन डिझाईनमध्ये आपल्याला कोणते टॉपिक आपल्याला पाहायला भेटणार आहेत? डिझाईन ऑफ स्टॅटिक अँड डायनॅमिक लोडिंग, फेल्युअर थेअरीज, फटिग स्ट्रेंथ अँड द एन डायग्राम. थर्ड असणार आहे आपला प्रिन्सिपल ऑफ द डिझाईन ऑफ मशीन एलिमेंट सच ॲज बोल्टेड. फोर्थ असणार आहे रिवेटेड अँड वेल्डेड जॉईंट्स. फिफ्थ असणार आहे शाफ्ट्स, गिअर्स, रोलिंग अँड स्लायडिंग कॉन्टॅक्ट बेरिंग. त्यानंतर असणार आहे ब्रेक्स अँड क्लचेस. अँड नाईन्थ असणार आहे आपलं स्प्रिंग्स. त्यानंतर नेक्स्ट आपला मेन टॉपिक असणार आहे फ्लुइड मेकॅनिक्स अँड थर्मल सायन्स. फ्लुइड मेकॅनिक्स आणि थर्मल सायन्समध्ये आपल्याला फ्लुइड मेकॅनिक्स, त्यानंतर हीट ट्रान्सफर, त्यानंतर थर्मोडायनॅमिक्स, त्याचे ॲप्लिकेशन्स, एवढा सिलेबस आपल्याला कव्हर करायला लागणार आहे. तर आपण पाहूया फ्लुइड मेकॅनिक्स अँड थर्मल सायन्समध्ये. फ्लुइड मेकॅनिक्समध्ये ॲक्च्युअल कोणते टॉपिकवरती आपल्याला क्वेश्चन पाहायला भेटणार? त्यामध्ये फ्लुइड प्रॉपर्टीज, फ्लुइड स्टॅटिक्स, मॅनोमेट्री, बायन्सी, फोर्स ऑफ सबमर्ज्ड बॉडीज, स्टॅबिलिटी ऑफ फ्लोटिंग बॉडीज, कंट्रोल व्हॉल्यूम ॲनालिसिस ऑफ मास, मोमेंटम अँड एनर्जी, फ्लुइड ॲक्सेलरेशन, डिफरन्शियल इक्वेशन्स ऑफ कंटिन्युटी अँड मोमेंटम. त्यानंतर बर्नौलीज इक्वेशन, डायमेन्शनल ॲनालिसिस, विस्कोस फ्लो ऑफ इनकॉम्प्रेसिबल फ्लुइड्स. त्यानंतर बाउंड्री लेयर्स, एलिमेंटरी टर्ब्युलंट फ्लो थ्रॉट पाईप्स, हेड लॉसेस इन पाईप्स, बेंड्स अँड फिटिंग्स. त्यानंतर हीट ट्रान्सफर सब्जेक्ट असणार आहे. त्यामधून आपल्याला कोणत्या पॉईंटवरती क्वेश्चन पाहायला भेटतील? त्यामध्ये मोड्स ऑफ हीट ट्रान्सफर, सेकंड असणार आहे वन डायमेन्शनल हीट कंडक्शन, थर्ड रेजिस्टन्स ऑफ कन्सेप्ट अँड इलेक्ट्रिकल ॲनालॉजी, फोर्थ असणार आहे हीट ट्रान्सफर थ्रॉट फिन्स, फिफ्थ असणार आहे अनस्टेडी हीट कंडक्शन, सिक्स्थ असणार आहे लिम्फ्ड पॅरामीटर सिस्टीम, सेवन्थ असणार आहे हेस्लर्स चार्ट, आपलं 8 असणार आहे थर्मल बाउंड्री लेअर. नंतर 9th असणार आहे डायमेन्शनलेस पॅरामीटर्स इन फ्री अँड पोस्ट कन्व्हेक्टिव्ह हीट ट्रान्सफर. 10th असणार आहे हीट ट्रान्सफर कोरिलेशन्स फॉर फ्लो ओव्हर फ्लॅट प्लेटेस अँड थ्रोट पाईप्स. त्यानंतर असणार आहे इफेक्ट ऑफ टर्ब्युलन्स, हीट एक्सचेंजर परफॉर्मन्स, LMTD अँड NTU मेथड्स, रेडिएटिव्ह हीट ट्रान्सफर, स्टीफन बोल्ट्झमॅन लॉ, वाइन डिस्प्लेसमेंट लॉ, ब्लॅक ग्रे सरफेसेस, व्यू फॅक्टर्स, रेडिएशन नेटवर्क ॲनालिसिस. त्यानंतर आपला नेक्स्ट टॉपिक असणार आहे थर्मोडायनॅमिक्समधून आपल्याला कोणत्या टॉपिकवरती क्वेश्चन पाहायला भेटते? थर्मोडायनॅमिक्समध्ये थर्मोडायनॅमिक सिस्टीम अँड प्रोसेसमध्ये,
नंतर प्रॉपर्टीज ऑफ प्युअर सबस्टन्सेस, त्यानंतर असणार बिहेवियर ऑफ आयडियल अँड रिअल गॅसेस. फोर्थ असणार झिरोथ अँड फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे थर्मोडायनॅमिक्समधला. नंतर कॅल्क्युलेशन ऑफ वर्क अँड हीट इन व्हेरियस प्रोसेसेस. सिक्स्थ असणार आहे सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. थर्मोडायनॅमिक प्रॉपर्टी चार्ट्स अँड टेबल्स. त्यानंतर असणार आहे अवेलेबिलिटी अँड इरिव्हर्सिबिलिटी. नाईन्थ असणार आहे थर्मोडायनॅमिक रिलेशन्स. त्यानंतर ॲप्लिकेशन्स. कोणत्या टॉपिकचे आपल्याला ॲप्लिकेशन माहीत असणं गरजेचं आहे. पॉवर इंजिनिअरिंग, एअर अँड गॅस कॉम्प्रेसर्स, वेपर अँड गॅस पॉवर सायकल्स, कन्सेप्ट्स ऑफ रिजनरेशन अँड रिहीट. IC इंजिनचे ॲप्लिकेशन आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. एअर स्टँडर्ड ऑटो, डिझेल अँड ड्युअल सायकल्स, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, वेपर अँड गेअर रेफ्रिजरेशन अँड हीट पंप सायकल्स, प्रॉपर्टीज ऑफ मॉइस्ट एअर, सायकोमेट्रिक चार्ट, बेसिक सायकोमेट्रिक प्रोसेसेस, टर्बो मशिनरी, इम्पल्स अँड रिॲक्शन प्रिन्सिपल, व्हेलॉसिटी डायग्रॅम्स, पेल्टॉन व्हील, फ्रान्सिस अँड कपलन टर्बाइन. त्यानंतर असणारे आपला नेक्स्ट टॉपिक असणार आहे मटेरियल्स, मॅन्युफॅक्चरिंग अँड इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग. त्यामध्ये आपले सब टॉपिक असणार आहेत इंजिनिअरिंग मटेरियल, कास्टिंग, फॉर्मिंग अँड जॉईनिंग प्रोसेस, त्यानंतर मशीनिंग अँड मशीनिंग टूल ऑपरेशन, त्यानंतर मेट्रोलॉजी अँड इन्स्पेक्शन, त्यानंतर असणार आहे कम्प्युटर इंटिग्रेटेड मॅन्युफॅक्चरिंग, त्यानंतर प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल, त्यानंतर इन्व्हेंटरी कंट्रोल, ऑपरेशन रिसर्च हे टॉपिक असणार आहे. तर पाहूया आपण एक एक करून. मटेरियल मॅन्युफॅक्चरिंग अँड इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंग मटेरियल्स. इंजिनिअरिंग मटेरियल्समध्ये स्ट्रक्चर अँड प्रॉपर्टीज ऑफ इंजिनिअरिंग मटेरियल, फेज डायग्राम्स, हीट ट्रीटमेंट, स्ट्रेस स्ट्रेन डायग्राम्स फॉर इंजिनिअरिंग मटेरियल. त्यानंतर असणार आहे कास्टिंग, फॉर्मिंग अँड जॉईनिंग प्रोसेस. कास्टिंग, फॉर्मिंग अँड जॉईनिंग प्रोसेसमध्ये आपल्याला डिफरंट टाईप ऑफ कास्टिंग, डिझाईन ऑफ पॅटर्न्स, मोल्ड्स अँड कोर्स, सॉलिडिफिकेशन अँड कूलिंग, रायझर अँड गेटिंग डिझाईन, प्लॅस्टिक डिफॉर्मेशन अँड एल्ड क्रायटेरिया, फंडामेंटल्स ऑफ हॉट अँड कोल्ड वर्किंग प्रोसेसेस. त्यानंतर 8 असणार आहे आपला लोड एस्टिमेशन फॉर बल्क अँड शीट मेटल फॉर्मिंग प्रोसेस, प्रिन्सिपल ऑफ पॉवर मेट्रोलॉजी, प्रिन्सिपल ऑफ वेल्डिंग, ब्रेझिंग, सोल्डरिंग अँड adhesive बॉन्डिंग, मशीनिंग अँड मशीन टूल ऑपरेशन्स. मशीनिंग अँड मशीन टूल ऑपरेशनमध्ये आपल्याला कोणते टॉपिक कवर करायचे. त्यानंतर मेकॅनिक्स ऑफ मशीनिंग, बेसिक मशीन टूल, सिंगल अँड मल्टी पॉईंट कटिंग टूल्स. त्यानंतर फोर्थ असणार आपला टूल जिओमेट्री अँड मटेरियल्स. फिफ्थ असणार आहे टूल लाईफ अँड विअर. सिक्स्थ असणार आहे इकॉनॉमिक्स अँड मशीनिंग. सेवन्थ असणार आहे प्रिन्सिपल्स ऑफ नॉन ट्रॅडिशनल मशीनिंग प्रोसेसेस, प्रिन्सिपल ऑफ वर्क होल्डिंग. आणि त्यानंतर नाईन्थ असणार आहे आपला डिझाईन ऑफ जिग्स अँड फिक्चर्स. त्यानंतर मेट्रोलॉजी अँड इन्स्पेक्शन. मेट्रोलॉजी अँड इन्स्पेक्शनमध्ये आपल्याला लिमिट्स, फिट अँड टॉलरन्सेस, लिनियर अँड अँग्युलर मेजरमेंट्स, कंपॅरेटर्स, गेज डिझाईन, इंटरफेरोमेट्री, फॉर्म अँड फिनिश मेजरमेंट, अलाइनमेंट अँड टेस्टिंग मेथड, टॉलरन्स ॲनालिसिस इन मॅन्युफॅक्चरिंग अँड असेंब्ली. त्यानंतर असणार आहे कम्प्युटर इंटिग्रेटेड मॅन्युफॅक्चरिंग. कम्प्युटर इंटिग्रेटेड मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्याला बेसिक कन्सेप्ट ऑफ CAD CAM अँड देअर इंटिग्रेशन टूल्स. त्यानंतर प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल. प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोलमध्ये फोरकास्टिंग मॉडल्स, ॲग्रिगेट प्रोडक्शन प्लॅनिंग, त्यानंतर शेड्युलिंग, मटेरियल्स रिक्वायरमेंट प्लॅनिंग. त्यानंतर इन्व्हेंटरी कंट्रोल. इन्व्हेंटरी कंट्रोलमधले आपल्याला डिटर्मिनिस्टिक मॉडल्स आणि सेकंड असणार आहे आपला सेफ्टी स्टॉक इन्व्हेंटरी कंट्रोल सिस्टीम. आणि लास्ट आपला पॉईंट असणार आहे ऑपरेशन रिसर्च. ऑपरेशन रिसर्चमध्ये आपल्याला लिनियर प्रोग्रामिंग, सिम्प्लेक्स मेथड, ट्रान्सपोर्टेशन, असाइनमेंट, नेटवर्क फ्लो मॉडल्स, सिम्पल क्यूइंग मॉडल्स अँड पट अँड कॅम हा आपला ॲक्च्युअल सिलेबस होता. आपले जे टॉपिक असणार आहेत, आपले जे सब्जेक्ट आहेत त्यामध्ये कोणता सिलेबस आहे ते आपण पाहिलेलं आहे. तरी आपण जनरल ॲप्टिट्यूड हा आपला एक प्लस पॉईंट असं समजून चालू शकतो आपण गेटच्या एक्झामसाठी. तर आपण जनरल ॲप्टिट्यूडमध्ये टॉपिक वाईज ग्रामर, व्हॅकॅब्लरी, कोडिंग, डिकोडिंग यानंतर प्रत्येकावरती एक व्हिडिओ बनवणार आहोत. तरी आपण सर्वांची साथ हवी आहे. जर तुम्हाला खरंच ॲक्च्युअलमध्ये 2022मध्ये गेटच्या एक्झाममध्ये टॉप रँकमध्ये यायचं असेल तर या चॅनलसोबत नक्की जोडा. या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.
थँक्यू. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जनरल ॲप्टिट्यूडची सिरीज हर्बल ॲबिलिटी ही स्टार्ट करणार आहोत. तर थँक्यू. नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. थँक्यू.